everyone, good morning and welcome you all to Rachna's Love Angel World. Me I Sunny, and yes, after 24 hours of duty from hospital, आलो आहे घरी. सगळं फ्रेशन अप झालोय, नाश्ता झालाय, सगळं रेडी झालंय आमचं. आणि आज आम्ही चाललो आहे बाहेर. कुठे बाहेर चाललोय ते तुम्हाला नक्की सांगेलच रचना. आणि येस, नेहमीची गडबड चालू आहे, दाखवतोच तुम्हाला. सो नायसाची पॅकिंग इज डन. Rachna is ready. चल ऊपर. सा इज रेडी. चल. तुम्ही त्यांना सांगितलं ना आपण कुठे जाणार आहे. सो लेट्स सी, ऑन द वे सांगायचं का आता सांगायचं? सो हे सगळं नायसाचं गोष्टी कंप्लीट मिसमॅच. म्हणजे सनी वेगळा, मी वेगळी, नायसा तर जगा वेगळी. मग आता मला आज आय डोंट नो, पण आज मला फार इच्छा झाली की मी काहीतरी थोडस पूर्ण ट्रेडिशनल लुक करू. तुम्ही जसं बघू शकताय, मी कम्प्लीट ट्रेडिशनल लुक केलंय. मस्त चंद्रकोर लावले मला. आय डोंट नो, पण आज मला असं थोडं फील झालं की लेट्स डू समथिंग डिफरंट. आणि आम्ही दोघे कसे आहोत दिसत आहोत नक्की कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आई कुठे नायसाची? आई कुठे? आई कुठे नायसाची? आई इकडे. आम्ही आता आलोत आई आणि फाल्गुनीला घ्यायला. आणि जसं तुम्हाला सनीने सांगितलं की आम्ही कुठेतरी चाललो, सो आम्ही चाललो अडगाव माझ्या मामाच्या घरी. येस, माझा मामा अडगावला राहतो. जसं लास्ट टाइम खूप लोकांनी गेस्ट सुद्धा केलेलं की माझा मामा कुठे राहतो. सो अडगाव बेसिकली येतं शापूर जिल्ह्यात, ठाणे डिस्ट्रिक्टमध्ये. माझ्या आईचं माहेर तिकडचं आहे. येस, तिकडे आम्ही चाललो. अटीवर पाठी, बिकॉज आईने तिच्यासाठी काहीतरी आणलंय खाऊ. तिला माहिती आहे आईची पर्स पण कोणती. स्मार्ट. नायसा कुठे आली तू? अरे मामा, मामा बाबू कुठे नाही चालली मी? अँड सो वी फायनली युजली इकडे यायला 2 ते 2.5 तास लागतं, पण आम्हाला आज 3.5 तास लागले. शुभ शुभ तो फाल्गुनी फुल राहण्याच्या मूड मध्ये. फक्त एक दिवस. पण बॅग्स बघा, बॅग्स दाखव रे, कुठे गेला बॅग्स? तर दाखव तिचे. एक दिवस राहायचं आणि बॅग्स बघा. सो दिस इज व्हॉट हॅपन जेव्हा मामाकडे येतो. आई आल्या आल्या किचन मध्ये मामीला हेल्प. हाय मामा, ऑफकोर्स खूप लोक ओळखतातच. मामा से हाय. हाय.
आणि ही तयारी चालू आहे फाल्गुनीच्या केळवणाची. अरे आडगाव आहे बरोबर जेवण जातो. कोडे मामा आहे मामा अरे जवाबदार बसलो. ही आहे मामी. मामीच बघ जरा वर बघ. काय खाते नायसा? फोटो काढ रे बाबा कर हेचा नवरीचा. दाबून ठेव. मम्मीने मस्त जेवण बनवलंय. पुरी पापड लोणचं भेंडीची भाजी फ्लावर बटाटा श्रीखंड वरण भात आणि हे नाईस होत. हे नाईस होत श्रीखंड पुरी. चला आहे मामाच घराच्या बाजूचं अंगण. मस्त थंडगार हवा. बाबा इकडे आहे. बाबा इथे हे बघा मामीने आम्हाला काय काय वाढलेलं स्वतःसाठी बघा एवढूस वाढले. हे काय काय नाही श्रीखंड नाही घेतलं पापड नाही लोणचं नाही. आजी आजोबा मिसिंग आहेत. आजी आजोबा गेले. आजी आजोबा आजोबांना मी मिस करतो. नाशिकला गेले मावशीकडे आणि एवढं खाल्लंय ना आता. म्हणजे आम्ही तुम्हाला तरी ट्रॅव्हलिंगमध्ये नाही दाखवलं. आईने तिखट शिरा आणलेलं भाकरी आणलेली आणि ते खचरं आय डोंट नो तुम्हाला माहिती की नाही असं असे छोटे छोटे असतात आणि त्याला असे ब्राऊन कलरचं असं कवर असतं खचरं त्याला उकडतात इथे. सो आम्ही ऑन द वेच एवढं खाल्लेलं आणि मग प्लस इथे येऊन फुल झालं. फुल म्हणजे फुल आता ब्लास्ट होणार होतं असं झालंय. सो येस इट वॉज अ यम्मी फूड. मामाकडे आल्यावर मामीच्या हाताचं फूड ऑलवेज वेलकम ऑलवेज छान असतं. आणि आमची नाईस का करते आईला शोधते नायसा कुठे चालली कुठे चाललं तू? येतोय तो आता नाही मी घरी ते चप्पल अर्धा तासात मी झुकून जातो. असं बोलले मी येईल असं पण असते वादी बसून दे. आणि आता आमचा बाब ब्राईड आणि ती एकदम मस्त पोट भरून खाऊन चालली म्हणून पण छान दिसत. चला
तुझं काय एक्सपेरिमेंट चालू आहे नायसा? नायसा एकदम मोकळा मोकळा मिळाले सगळं आणि म्हणून शी इज एन्जॉईंग. चला चला जोजो करू आपण. स्वतः आम्ही झोपणार आहोत. आई आणि फाल्गुनी इथेच राहणार आहे आणि मी आणि सनी पुढे निघणार. शुभ तुझा फोटो दाखव. कुठे दिसते? ओके सो आता वाजलेत 5. खूप झोपण्याचा प्रयत्न केला पण यु नो नायसाची मस्ती किती चालू आहे आणि खूप दिवसानंतर मामीला सुद्धा भेटलो तर गप्पांमध्ये आम्ही एकदम रमून गेलो अँड त्यामुळे काही झोपलो नाही. सो नाव इट्स टाईम टू लीव्ह. पण त्याच्या आधी अडगावला आलो आणि वडापाव खाल्ला नाही असं होऊच नाही शकत. सो आमचा लाडका भाऊ वडापाव घ्यायला गेला आहे आणि इथे फाल्गुनी आणि रिदी नायसा बाहेर आलेले. लास्ट टाईम जसं तुम्ही खूप लोकांनी जर बघितलं असेल माझ्या मामाच्या घरचं मी टूर दिलेलं त्या ब्लॉगमध्ये पाळणासुद्धा दाखवलेला जो 2 ट्रीजच्या मध्ये लावलेला. सो तिथे फाल्गुनी आणि नायसा बसायला गेले अँड ट्रॅजेडी झाली. तो पाळणा लिटरली तुटला. आता आय डोंट नो तुम्हाला दिसतंय की नाही. सो ह्याच्यावर फाल्गुनी आणि नायसा बसलेले आणि त्याचे जोरात पडलेत खाली. काय नाही पोरीला काय नाही तिने एवढं ओव्हर रिएक्ट केलं. इट्स ऑब्विस ना बिंग अ मदर. मला एकदम धटकन असा आवाज आला आणि नायसा रडायला लागली. पण काय नाही रडायला लागली ही गोंगाट भरला पण मी बघितलंच नव्हतं म्हणून मला एकदम घाबरायला झालं. प्रॉपरली आणि मी इथे येऊन जेव्हा बघितलं तर ट्रस्ट मी ऍक्च्युली प्रॉपरली होतं. कांगारू कसं आपल्या बेबीला घेऊन जसं तसंही त्या असं तिलाही करून पंग नायसाने पण एक वेगळाच गोंगाट घातलेला. सो हे आता काही कामाचं राहिलं नाही आणि नायसा आई बरोबर तिकडे गेली आहे कढीपत्ता काढायला. बिकॉज आजीने तिथे मोठा कढीपत्त्याचं झाड लावलंय. एवढा घेऊन आली तू अजून देऊ नाही पुरे. कुठे चालली नायसा? कुठे पडली नायसा तू? कशावर पडली? ह्याच्यावर ह्याच्यावर बसलेली तू आणि पडली. नायसा नायसा कम य. कुठे बाबा? आम्ही आलो आहे अडगावला. ते सगळ्यांना माहिती आहे. हा आमंत्रण द्यायला खास आमंत्रण द्यायला कृपया लग्नाला यायचं या कार्यक्रमात. सो फाल्गुनी इथेच राहणार आहे ना आज. सो सनीने असं डिसाईड केलं की आम्हीच तिला लग्नाला बोलवतो तिच्या. सो चला आता आम्ही निघतोच. लेट झालेलं आहे आम्हाला. बाय बाय करायला बघा कशी चौग ये ना बाय करते ती बाय करते. आम्ही चाललो भूर बाय विचार कधी दोघी काने येते तू ये चल भाऊ खाते तू कर तू कर फाल्गुनी तू कर चला बाय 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 नायसा बाय शुभ आम्ही चला बाय सगळ्यांनी या सगळ्यांनी या लग्नाला.